मुलांनो, आज आपण पाहणार आहेत यसचा आवाज. आपण गेल्या व्हिडिओमध्ये डबल ई चा डबल ओ चा आवाज पाहिलेला आहे. आता आज आपण यसचा आवाज पाहूया. कोणता आवाज पाहायचा? यसचा. यसचा आवाज स होतो. लक्षात ठेवा, यसचा आवाज स होतो. आपण प्रत्येकाचे आवाज पाहतो, मग इंग्लिश वाचणं अगदी सोपं जातं. यसचा आवाज स होतो, पण श चा आवाज स होत नाही. श चा म्हणजे श जे आहे मराठी मधून ते श ला फक्त यस नाही वापरायचं, ते यस यच असते. ते आपण नंतर पाहणार आहोत. आज आपण एवढंच पाहायचं की यसचा आवाज स आहे आणि तो अक्षरात येऊ द्या, स चाच उच्चार होणार त्याचा. आणि पण एक त्याला एक नियम पण आहे, तो पाहूया आपण. की जेव्हा यसच्या आधी व्यंजन येते, यसच्या अगोदर व्यंजन येते, आणि मग व्यंजन कोणते? व्यंजन कोणते? तर स्वर सोडून राहिलेले व्यंजन आहे. मग स्वर इंग्लिश मध्ये 5 आहेत, आपल्याला माहितीच आहे. ए ई आय ओ यू हे इंग्लिश मध्ये 5 स्वर असते. कुठलाही शब्द, कुठलंही वाक्य तयार करायचं म्हटलं की स्वरांची गरज आपल्याला असते. मग हे 5 स्वर आहेत आणि हे 5 सोडून जे इतर राहिले ते व्यंजन असतात, बरोबर? मग आपला नियम असा आहे की यसच्या आधी व्यंजन येते तेव्हा त्या 2 अक्षरांचे जोडाक्षर बनते. आलं लक्षात? की यस लिहिला आपण, एखाद्या अक्षरामध्ये यस आला, पण यसच्या अगोदर जर एखादं व्यंजन आलं तर त्या अक्षराचा जोडाक्षर तयार होतो, जोड शब्द तयार होतो. ते कसं? तर ते पाहूया आपण. हे पहा, आपण जर पाहिलेलं आहे की सी ए पी वाचता येतं आपल्याला की सी चा आवाज क होतो, ए चा आवाज ऍ होतो आणि पी चा आवाज प होतो. मग काय झालं? क ऍ प म्हणजे कॅप. आणि कॅपला यस लावलाय म्हणजे स लावलाय, कॅप स म्हणजेच कॅप्स. म्हणजेच काय? कॅप्स. म्हणजे हा जो क्या आहे हा पी यस ला जोडलाय. पी काय झाला? यस ला जोडला, म्हणून जोडाक्षर तयार झालं. म्हणजे प च स ला जोडलं म्हणजे काय झाला? कॅप्स. सी ए पी एस कॅप्स. यस जोडला, यसच्या अगोदर व्यंजन आलं म्हणून याचा जोडाक्षर तयार झालं. दुसरंच पहा, बी ए टी बॅट, आणि त्याला हे स लावलं, मग टी त स ला जोडलं म्हणजे बॅट्स. काय झाला? बॅट. त स ला जोडलं म्हणजे शेवटचं जे आहे ते जोडाक्षर तयार झालं. तसंच ए सी टी ऍक्ट, आणि त्याला स लावला म्हणजे ऍक्ट्स. ऍक्ट्स म्हणजे व्यंजन आणि जे यस यांचं जोडाक्षर तयार झालं. तसंच एच ओ पी हॉप, कारण यचा आवाज ह होतो, ओ चा आवाज ओ होतो आणि पी चा आवाज प होतो. हॉप, आणि त्याला स लावला म्हणजे हॉप्स. म्हणजे हे झालं हॉप्स. ई एन डी एस एंड्स, ई एन डी एस एंड्स, एस डबल ई डी सीड्स, कारण डबल ई चा आवाज आपण पाहिलेला आहे, डबल ई चा आवाज. मग एस डबल ई डी सीड, आणि त्याला यस लावला सीड्स. आणि एफ आय टी फिट्स, टी डबल ओ एल एस टूल्स, सी यू टी एस कट्स. आता इथे क्यूट्स, काही मुलं काय करतात? क्यूट्स करतात. काय करतात? क्यूट्स. पण इथं यू चा आवाज होतो ओ, यू चा आवाज होतो ओ, म्हणून सी यू टी कट होतं. कारण सी चा आवाज क, यू चा आवाज अ आणि टी चा आवाज ट, मग कट, आणि त्याला यस लावला कट्स. कारण टी आणि यस यांचा जोडाक्षर तयार होतो. अशा पद्धतीने आपण यसचा आवाज पाहिलेला आहे. यसचा आवाज स होतो आणि अशा प्रकारचे शब्द मुलं सहज वाचतात. जर आपल्याला आपण त्याची व्यवस्थित फोड करून आणि व्यवस्थित नियम जर समजावून सांगितला तर मुलं खूप छान पद्धतीने वाचतात. कारण ह्या व्यंजनाचे आवाज त्यांना माहीत झालेले असतात आणि त्यांच्यामध्ये येणारे स्वर पण आपण शिकवले, त्यांचे आवाज शिकवलेले आहेत. आणि फक्त मग यस लावल्यानंतर कसा शब्द तयार होतो हे आपण मुलांना जर शिकवलं तर मुलांना सहज लक्षात येतं. आता या व्हिडिओमध्ये आपण यसचा आवाज पाहिलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असंच एका कुठल्या तरी व्यंजनाचा स्वराचा आवाज पाहणार आहोत.